बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी येथील निर्माण भवन समोर किरकोळ कारणावरून कार चालक आणि दुचाकी स्वारात बाचाबाची झाली. चारचाकीचा धक्का दुचाकीला लागल्यानं वाद पेटला. यात दुचाकी स्वार दोघांकडून हुज्जत घालत मारहाण करण्यासाठी अंगावर धावल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. दरम्यान गर्दी वाढताच त्या दोन युवकांनी तिथून पळ काढला. यामुळे पुढील वाद टळला. ते दोन युवक येथील उपजिल्हा रुग्णालयातील एका विभागात कामाला असल्याचं समजतंय. यातील एकानं स्थानिक युवकांवर हात उचलल्यावर वाद अधिक चिघळला. तर आपणाला शिवीगाळ केल्यानं हा प्रकार घडल्याचं त्या दुचाकी स्वारांकडून सांगण्यात आलंय. या विभागांनी मोठी गर्दी केली होती. काही वेळानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते.